आठवड्यात मी DJI Mini 3 Pro हा ड्रोन मागवला होता आणि सोबत त्याची फ्लायमोर कॉम्बो किट मागवली होती. दोन्ही कुरिअरनी आले आहेत. कुठल्या बॉक्समध्ये काय आहे हे माहिती नाही आहे. सो चला त्यांचं अनबॉक्सिंग करूया. ह्या बॉक्सपासून स्टार्ट करूया. ह्याला बाजूला ठेवूया. या बॉक्समध्ये आली आहे फ्लायमोर किट. बॅग आहे, 2 स्पेअर बॅटरीज आहेत, चार्जर आहे, एक्स्ट्रा प्रॉपेलर्स आहेत, केबल आहे. चला मग आता ह्याला उघडत फ्लायमोर किटला. ड्रोनची बॅग बॉक्सला आपण बाजूला ठेवूयात. बेल्ट आहे, स्टडी बॅग आहे, प्रॉपेलर आणि केबल. प्रोचं यूजर मॅन्युअल. चार्जर, एक बॅटरी आणि दुसरी बॅटरी. ह्या दोन्ही बॅटरी मागवल्या आहेत त्या 249 ग्रॅम्सच्या आहेत. जेव्हा ह्या ड्रोनमध्ये जातील तर टोटल वेट ऑफ एअरक्राफ्ट 249 ग्राम्स होईल, जे की रेग्युलेटेड वेट नाही आहे, मायक्रो कॅटेगरीमध्ये येतं, त्यामुळे त्याला इथे लायसन्स लागत नाही. चला नेक्स्ट बॉक्स उघडूया. डेफिनेटली त्यात आता ड्रोन आहे. छानसा पॅकिंगमध्ये आला आहे. प्लास्टिक बाजूला. DJI Mini 3 Pro मोठ्या बॉक्समध्ये हा छोटा बॉक्स आला आहे. त्यात काय काय आहे तर एअरक्राफ्ट म्हणजे ड्रोन, एक सिंगल बॅटरी, त्याचं रिमोट कंट्रोलर, USB-C केबल, प्रोपेलर्स, एक स्क्रूड्रायव्हर आणि मॅन्युअल. ह्याला उघडत आपण प्लास्टिक अनरॅप करूया. इथे एक ग्रीन फुलसाठी दिलं आहे. आपण त्याला करूयात. ते बाजूला ठेवूया. छोटासा ड्रोन, त्याला नंतर बाहेर काढू. पार्टिशन, रिमोट कंट्रोलर. ड्रोन हलका आहे आणि कंट्रोलर जड आहे. आणि छोटासा ड्रोन. छोट्याशा एलियन सारखा दिसतोय ड्रोन. रिमूव्ह बिफोर यूज लिहिलंय. ओके, so it comes out.
DJI Mini 3 Pro. मेन कॅमेरा, फॉरवर्ड सेन्सर्स, बॅकवर्ड सेन्सर्स आणि 2 डाउनवर्ड सेन्सर्स. आता आपण कंट्रोलर उघडूया. नवं कंट्रोलर ह्याला यांनी RCN1 असं नाव दिलं आहे. यात इनबिल्ट अशी स्क्रीन आहे आणि इथे मागे ह्या 2 जॉयस्टिक्स दिल्यात. एअरक्राफ्ट आणि कंट्रोलर दोन्ही रेडी आहेत.